कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी आपला व्यवसाय प्रामाणिकपणे करताना शेतकऱ्यांप्रती माणुसकी जपावी असं आवाहन जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी केलं. सोलापूर जिल्ह्यातील कृषी निविष्ठा विक्रेते, उत्पादक कंपनी प्रतिनिधी तसंच गुणनियंत्रक अधिकाऱ्यांची कार्यशाळा जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी जिल्हा परिषदेचे कृषी तसंच पशुसंवर्धन सभापती मल्लिकार्जुन पाटील बोलत होते. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक बसवराज बिराजदार, कृषी विकास अधिकारी साहेबराव बेंदगुडे, तंत्र अधिकारी श्रीधर जोशी, कृषी उपसंचालक रवींद्र माने, जिल्हा गुणनियंत्रक निरीक्षक सागर बारवकर, दत्तात्रय येळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना मल्लिकार्जुन पाटील म्हणाले की येणाऱ्या खरीप हंगामासाठी लागणारी खतं, बी बियाणं, कीटकनाशकं, औषधं या संदर्भात काळजी घेतली जाणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये या संदर्भात दक्षता घेतली जावी अशा सूचना देखील त्यांनी केल्या. परवाना पद्धत जिल्हा परिषदेकडून स्टेट सेक्टर आले, काही फरक पडणार नाही. सर्व एजन्सी यंत्रणा आम्ही सर्व एकत्र आहोत. परवाना मी पण दिलं होतं 27 वर्षांपूर्वी व्हिडिओ असताना, त्यामुळे विषय बदल झाला हा का फार नाही आहे. त्यामुळं सर्वांनी एकत्र काम केल्यानंतर सर्व प्रश्न सुटतात. आपण सकाळी सर्वांनी करणार आहात. आपल्या सर्वांना खरोखर मनापासून शुभेच्छा देतो. येणारा हंगाम आपला शेतकऱ्यांसाठी सुकर राहील आणि आपण त्याचे घटक राहू. दरम्यान जिल्हा कृषी अधीक्षक बसवराज बिराजदार यांनी देखील जिल्ह्यातील बोगस बी बियाणं, खत विक्रेते तसंच कीटकनाशक विक्रेते आदींवर कृषी विभागाच्या प्रत्येक अधिकाऱ्यांचं लक्ष असून तसा प्रकार आढळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशारा दिला. गेल्या वर्षीचा तूर अजून देखील मार्केटमध्ये, अजून त्याला हमी भाव मिळालेला नाही. किंवा हमी भावाच्या पद्धतीने अजून त्या मार्केट कमिटीमध्ये काम चालू आहे. एवढं सगळं असताना आत्ताच बिराजदार साहेबांनी आम्ही बसल्या ठिकाणी सांगितलं की खताचे रेट देखील आता 130 किंवा 100 रुपयांनी आज कुठेतरी माध्यमांना आला आहे. एकीकडं हमी भाव नाही, एकीकडं भावच मिळत नाही आणि दुसरीकडं आपण सगळेजण त्यांना गुरवत राहतो. मग असं केलं तर हे शेती व्यवसाय 100% कोणाचाच फायद्यामध्ये नाही. पण शेती केल्याशिवाय त्यांनाही इलाज नाही. आणि ज्या शेतकऱ्याकडनं आपण 2 रुपये 5 रुपये काय असेल ते कमवतोय त्याला तरी कमीत कमी फसू नये या दृष्टिकोनातून आम्ही तुम्ही सर्वजण मिळून काम करायला पाहिजे. या कार्यशाळेस जिल्ह्यातील कृषी विकास अधिकारी, कृषी निविष्ठा विक्रेते, उत्पादक कंपनी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.